पहा, आपण प्रॉब्लेम सेट मधलं दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं घेतलेलं आहे. सहाव्यातलं डिटरमाइन द नेचर ऑफ द रूट्स फॉर इच क्वाड्रॅटिक इक्वेशन मधलं दुसरं गणित राहिलेलं आहे म्हणा. सहाव्यातलं दुसरं. सहाव्यातलं दुसरं अंडर रूट 3x स्क्वेअर प्लस अंडर रूट 2x माइनस 2 अंडर रूट 3 इज इक्वल टू 0. याचं काय करायचं आपल्याला? डिटरमाइन द नेचर ऑफ द रूट्स. काय ठरवायचं आपल्याला? डिटरमाइन द नेचर ऑफ द रूट्स. डिटरमाइन नेचर ऑफ रूट्स. डिटरमाइन द नेचर ऑफ द रूट्स. रूट्सचे आपल्याला प्रकार काढायचे आहेत किंवा कोणत्या प्रकारामध्ये असेल ते. डिटरमाइन द नेचर ऑफ द रूट. कसं ठरवत असतात नेचर ऑफ द रूट? बी स्क्वेअर मायनस 4ac म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू काढू. डेल्टाची व्हॅल्यू कशी काढत असतात? बी स्क्वेअर मायनस 4ac किंमत इज इक्वल टू 0. इक्वेशन ॲज रिअल अँड इक्वल रूट्स. ग्रेटर दॅन 0 इक्वल डिस्टिंक्ट अँड रिअल रूट्स. रिअल अँड डिस्टिंक्ट रूट. आणि तिसरा मुद्दा काय असते? लेस दॅन 0 म्हणजे निगेटिव्ह रूट्स असतील. निगेटिव्ह रूट्स काय असते? नॉट रिअल रूट्स. नॉट रिअल रूट्स. आपल्याला नेचर ऑफ द रूट ठरवायचं आहे. आन्सर ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल्स टू 0 फॉर आता a ची व्हॅल्यू किती झाली? देअरफॉर a बरोबर अंडर रूट 3, b बरोबर अंडर रूट 2 अँड c बरोबर मायनस 2 अंडर रूट 3. c बरोबर किती? मायनस 2 अंडर रूट 3. डेल्टा इज इक्वल टू b स्क्वेअर मायनस 4ac. डेल्टा इज इक्वल टू b स्क्वेअर मायनस 4ac. b स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर? अंडर रूट 2 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू a म्हणजे किती? अंडर रूट 3 इंटू मायनस 2 अंडर रूट 3. अंडर 2 चा स्क्वेअर 2 मायनस इकडे आहेत, मायनस इकडे आहेत, मायनस मायनस प्लस 4 तुम्ही 8. अंडर रूट 3 इंटू अंडर रूट 3 म्हणजे फक्त 3. 8 24 2 26. देअरफॉर डेल्टा इज इक्वल टू 26 ग्रेटर दॅन 0. डेल्टा इज इक्वल टू 26 ग्रेटर दॅन 0. देअरफॉर equation has a real and distinct root. Distinct म्हणजे भिन्न. अनइक्वल लिहू शकता तुम्ही. डिस्टिंक्ट अँड अनइक्वल रूट्स असं लिहू शकता तुम्ही. डिटरमाइन द नेचर ऑफ द. आता आपल्याला घ्यायचा आहे 7वा प्रॉब्लेम. सॉल्व द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन. 7वं काय? solve following number 1 upon x plus 5. पहिलं यातलं सातव्यातलं पहिलं 1 upon x plus 5 is equals to 1 upon x square. 1 upon x square. 1 upon x plus 5 is equals to 1 upon x square. काय करायचं असतं? डिनॉमिनेटर मध्ये संख्या असेल तर क्रॉस मल्टिप्लिकेशन काय मिळवायचं? तर x square is equals to x plus 5. therefore x square plus आहे तर दुसऱ्या बाजूला मायनस x मायनस 5 is equals to 0. भेंडीवर चाला. भेंडीवर काय आहे? तिसऱ्या पदाचे चिन्ह मायनस, दुसऱ्या पदाचे चिन्ह मायनस, वर मायनस आले की याचे अपोजिट चिन्ह. पहिल्या तिसऱ्या पदाला गुणाकार असतील मायनस 5x स्क्वेअर. असे दोन पद सांगा ज्यांचा गुणाकार 5 होते आणि वजाबाकी 1 होते. असे दोन पद आपल्याजवळ नाहीच आहेत, म्हणून या मेथडला हे पद्धत चालत नाही. दिसायला गणित एकदम लहानसा आहे पण त्याचे फॅक्टर कळत नाहीत. कारण आपण पहिले काय करू? फॅक्टर्स काढायचे प्रयत्न करू. 5 मल्टिप्लिकेशन आणि 1 वजाबाकी असे प्रयत्न. मग काय करायचं तुम्ही? स्टँडर्ड फॉर्म मध्ये
ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 फॉर पुढे a बरोबर किती 1, b बरोबर किती -1 आणि c बरोबर किती -5 अशा झाल्या abc च्या व्हॅल्यू झाल्या. a is equals to 1, b is equals to -1, c is equals to -5. काय करू आता a च्या जागी किती बसते 1, मग डेल्टा is equals to b स्क्वेअर -4ac. b स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर -1 चा स्क्वेअर -4 इंटू 1 गुणिला -5. -1 चा स्क्वेअर 1, -2 वेळा आले काय होतात प्लस 5 1 5 5 20 20 आणि 21. therefore b स्क्वेअर -4ac ची व्हॅल्यू झाली 21. आता आपल्याला फॉर्म्युला पाहिजे. काय फॉर्म्युला x is equals to -b प्लस मायनस अंडर रूट मध्ये b स्क्वेअर -4ac अपॉन 5a. x is equals to -b, b म्हणजे किती -1 प्लस मायनस अंडर रूट 21 अपॉन 2 गुणिला 1. x is equals to 1 प्लस मायनस अंडर रूट 21 अपॉन 2. therefore x is equals to 1 plus under root 21 upon 2 and किंवा r x is equals to 1 minus under root 21 upon 2. and therefore 1 plus under root 2 upon 20 under root 21 upon 2 and 1 minus under root 21 upon 2 are the roots of the quadratic equation. पुन्हा एकदा डिनॉमिनेटर मध्ये सांगा सॉल्व द फॉलोइंग मेथड सांगितली. परफेक्ट स्क्वेअर मेथड म्हणजे कॉम्प्लिमेंट स्क्वेअर मेथड ने सोडवा, फॉर्म्युला मेथड सोडवा की फॅक्टरायझेशन मेथड सोडवा. मेथड सांगितलेली नाही ते आपल्याला ठरवायचं. मग x स्क्वेअर इज इक्वल्स टू x प्लस 5, x स्क्वेअर प्लस चे झाले मायनस प्लस चे झाले मायनस. हे झालं आता क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता कोणत्या मेथडने सॉल्व करायचं? सगळ्यात चांगली मेथड आहे फॅक्टरायझेशन मेथड. कोणती मेथड आहे? फॅक्टरायझेशन मेथड. मग फॅक्टरायझेशन मेथड पाहिलं आपण मेथड गेलो होतो ना, -5 मल्टिप्लिकेशन आणि 1 वजाबाकी असे फॅक्टर्स होऊ शकतात. 5 हे प्राईम नंबर आहे. फॅक्टर कोणते? 5 1 5. 5 मधून गेले 4 आहे. इथं जर 4 असतं तर जमलं असतं, पण 4 नाही म्हणून हे जमणार नाही. मग दुसरी मेथड कोणती? कॉम्प्लिमेंट स्क्वेअर मेथड. डेंजर आहे आणि त्याच्यातही येते की नाही सांगता नाही येत, पण एव्हरग्रीन मेथड आहे फॉर्म्युला मेथड. कोणती मेथड आहे ते? फॉर्म्युला मेथड. कोणताही प्रॉब्लेम असेल सध्या तर ते डाव्या हातात फॉर्म्युला मेथडनं सॉल्व करता येते. त्यानं जर आलं नाही तर समजून झालं ते येत नाही. तसं आता हे फॅक्टरायझेशन मेथड आलं होतं काय नाही, मग आपण असंच म्हणू किंवा हे येत नाही तर उत्तर चुकीचं. 9व्या वर्गात असं होतं, वी डू नॉट फॅक्टराइज द फॉलोइंग इक्वेशन असं लिहिलेलं होतं आपण काही काही इक्वेशन मध्ये. पण याच्यात ते चालत नाही, त्याच्या पुढे आलेलं आहे 10व्या वर्गात. 10व्या वर्गात अजून सध्या आपल्याला इमॅजिनरी नंबर परत तेही आहे, पण ते सध्या नाही. त्यासाठी आपल्याला कंडिशन आहे b स्क्वेअर -4ac लेस दॅन 0. ते कंडिशन आहे, त्याच्या पुढे जाता येत नाही. मग इथं b स्क्वेअर -4ac ची किंमत काढून घेऊ. त्याची किंमत किती आहे? 21. मग कोणती मेथड किती? फॉर्म्युला मेथडनं कोणतेही प्रॉब्लेम येतेच आणि त्यांना आलं नाही समजलं नाही गणितच येत नाही. x ची व्हॅल्यू काढली -b प्लस मायनस अंडर रूट मध्ये b स्क्वेअर -4ac. त्यामध्ये व्हॅल्यू पुट केल्या आणि आन्सर काढला. x स्क्वेअर -3x अपॉन 10 -1/10 इज इक्वल्स टू 0. ही क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. पण सध्या दिसते काय ते याला डिनॉमिनेटर 10 याला 10 याला कोणीच नाही. मग काय करसान? प्रत्येकाला 10 ने मल्टिप्लाय करू. आन्सर मल्टीप्लाइंग बाय 10. मल्टिप्लाइंग बोथ साइड्स बाय 10 असे लिहू शकता तुम्ही. 10 ने मल्टिप्लाय केलं त्याचा आन्सर काय आहे? 10x स्क्वेअर मायनस 10 इंटू 3x अपॉन 10 मायनस 10 इंटू 1/10 इज इक्वल टू 0 इंटू 10. 10 कटले
10 गेट्स कॅन्सल. नवीन इक्वेशन काय होते 10x स्क्वेअर मायनस 3x मायनस 1 इज इक्वल टू 0. पुन्हा पहिले सगळ्यात बेसिक रीत काय फॅक्टरायझेशन मेथड नशीन जमत तर दुसऱ्या मेथड पहिल्या आणि तिसऱ्या पदाचं मल्टिप्लिकेशन असते मायनस 10x स्क्वेअर आणि वजाबाकी यायला पाहिजे मायनस 3. इथं मायनस आहे इथं प्लस. असे दोन पद सांगा की ज्यांचा गुणाकार 10 होते आणि वजाबाकी 3 होते. 5 दुनी 10, 5 मधून 2 गेले 3 राहिले. 5 दुनी 10, 5x आणि 2x इथं सबस्टिट्यूट केले. देअरफॉर 10x स्क्वेअर मायनस 5x प्लस 2x मायनस 1 इज इक्वल टू हा एक ग्रुप हा दुसरा ग्रुप. आता दोन त्या स्टेप करता येतील ना. किती रेडिमेट पाहिजे याच्यातून पहिल्यातून 5 कॉमन काढलं दुसऱ्या कॉमन काढायची गरज नाही. कॉमन नसला निघत तर काय लिहित असतात एक लिहित असतात प्लस 1 याच्यात प्लस 1 इन याच्यातलं 5x इन 5x प्लस 1 इन अनदर ब्रॅकेट 2x मायनस 1 त्याच्यावर उत्तर काढा. समजलं. इथं हे गणित फॅक्टरायझेशन मेथडमध्ये बसते म्हणजे इझी मेथड आहे. काय केलं सर्वात पहिले डिनॉमिनेटर मध्ये संख्या होती त्या संख्येने प्रत्येकाला मल्टिप्लाय करायचं. त्याच्या पुढचं गणित सोडवता नाही तर बस एवढंच लिहा. पुढचा आहे थर्ड नंबरचा प्रॉब्लेम. दोन एक्स प्लस 3 ब्रॅकेटचा स्क्वेअर इज इक्वल टू 25. पहा आता हे प्रॉब्लेम तुम्ही कसं सोडवता त्यावर आधारित आहे. मी एकदम सिंपल मेथडने सॉल्व्ह करणार आहोत. तुम्ही काय करू शकता हे गणित सोडवण्यासाठी पहिले याचं एक्सपान्शन करू शकता. 2x ब्रॅकेटचा स्क्वेअर प्लस 2 इंटू 3 2x इंटू 3 प्लस b चा स्क्वेअर म्हणजे बायनॉमियल एक्सपान्शन a प्लस b ब्रॅकेटचा स्क्वेअर वापरून हे गणित सोडवत आहे. पण मला माहिती आहे 25 सुद्धा एक परफेक्ट स्क्वेअर आहे म्हणून मी त्या मेथडने जाणार नाही. आन्सर 2x प्लस 3 पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर इज इक्वल टू 25 म्हणजे कोणाचा स्क्वेअर होते रे 5 चा. पण प्लस आणि मायनस 5 चा स्क्वेअर लिहित असतात. स्क्वेअर रूट गेट्स कॅन्सल. म्हणून 2x प्लस 3 इज इक्वल टू प्लस मायनस 5. एकदम सिंपल प्रॉब्लेम आहे. आता एकदा प्लस घेऊ एकदा मायनस घेऊ. देअरफॉर 2x प्लस 3 इज इक्वल टू 5 और 2x प्लस 3 is equals to minus 5 plus 3 है दूसरा बदल देते हैं आपको 2x is equals to 5 minus 3 और 2x is equals to minus 5 minus 3. Therefore x is equals to 5 मधून 3 गेले 2/3 आंसर देते A. और x is equals to minus 5 और minus 3 minus 8 चिन्ह सारखे असते ऍडिशन होते अपॉन रुपये minus 4. Answer minus 4. Therefore 1 and minus 4 are roots of 2 मार्कासाठी किंवा 3 मार्कासाठी 2 आणि मायनस 4 याचे रूट्स येतात. सॉरी 1 आणि मायनस 4 एवढं लहान आहे. तुम्ही एक्सपान्शन करून फॅक्टरायझेशन मेथड न कोणी मेथडने सॉल्व्ह करू शकता. ओके सर 2x प्लस 3 ब्रॅकेटचा स्क्वेअरचं एक्सपान्शन केलं तरी चालते पण मी एक्सपान्शन करत नाही. 5 25 ला लिहितो 5 चा स्क्वेअर प्लस मायनस 5 चा स्क्वेअर स्क्वेअर रूट गेट्स कॅन्सल स्क्वेअर गेट्स कॅन्सल म्हणजे टेकिंग स्क्वेअर रूट 2x प्लस 3 इज इक्वल टू प्लस मायनस 5 एकदा प्लस घेतलं एकदा मायनस. सिंपल चीज आहे. एकदम सोप्या मेथडने सॉल्व्ह करायचं. m स्क्वेअर प्लस 5m प्लस m चौथा प्रश्न. याचा प्रत्येक प्रॉब्लेम आपण घेऊन पाहून राहिलो ते एकदम सिंपल होतं ते मग घरी नाही तर म्हणता येईल. m स्क्वेअर प्लस 5m प्लस 5 इज इक्वल टू 0. चला कुठे चालता डायरेक्ट एकदम इझी प्रॉब्लेम आहे. पण आपल्याला अशी दोन पद्धत तयार करायची की 5 मल्टिप्लिकेशन येईल आणि 5च बेरीज येईल. 5 गुणाकार आणि 5च बेरीज 5 एक 5 पण बेरीज होते 6. अशी संख्याच नाहीये. 5 गुणाकार आहे आणि 5 बेरीज येईल अशी संख्या नाही. 4 आहे 4च गुणाकार आहे आणि 4च बेरीज येईल अशी संख्या कोणती आहे 2 गुणिले 2 2 2 जा 4 2 2 4 2 2 4. पण याच्यात तसे फॅक्टर नाही मध्ये तिथे प्राईम नंबर 3 मध्ये अशी संख्या नाही की 3च बेरीज आणि 3च आहे.
नाही आहे. प्राईम नंबरला असं होतच नाही की तेच संख्या बेरीज तीच संख्या मल्टिप्लिकेशन, बाकी कॉम्पोजिट नंबरला असू शकते. म्हणजेच कोणता मार्ग ठरवला मग आपण? फॉर्म्युला मेथड. कोणत्या मेथडने जो आपण? फॉर्म्युला मेथड. मग फॉर्म्युला मेथड मध्ये काय होते? पहिले आपल्याला डेल्टा स्क्वेअर करावं लागेल. ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 फॉर इथं संख्या नाही म्हणजे a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू किती होते? b इज इक्वल टू किती होते? 5, c इज इक्वल टू किती होते? वरच्या खालच्या संख्येत तुलना करायची. c इज इक्वल टू किती होते? a is equals to 1, b is equals to 5, c is equals to 5. आता therefore b square minus 4ac, b square minus 4ac, b square मध्ये कोणाचा स्क्वेअर होते? 5 चा स्क्वेअर मायनस 4 गुणिले a म्हणजे 1 आणि c म्हणजे 5. 5 चा स्क्वेअर किती झाला? 25. 5 1 5 20. 25 मधून 20 गेले 5 झाले. हा इथे 5 झाले. हे गणित असं करून पाहावं लागते घरी थोडं थोडं त्याच्यात. मग काय होते ना आता हे 25 मधून 20 गेले 5 राहिले. therefore काय लिहिलं तर मी युजिंग काय फॉर्म्युला आहे? m जे अक्षर असेल ते घेत असतात. m इज इक्वल टू मायनस b प्लस मायनस b square minus 4ac upon 2a. m is equals to minus b, b ची किंमत किती येते? 5 प्लस मायनस अंडर रूट मध्ये 5 अपॉन 2 इंटू a ची जागा किती येते? a मायनस 5 एकदा प्लस b अपॉन किती 2 और m is equals to minus 5 माइनस अंडर रूट 5 अपॉन एकदा प्लस एकदा मायनस असं हे पुन्हा मेथडचं आहे. फॉर्म्युला मेथडने करून आपण सॉल्व्ह केलं. हे घरी वाचत राहा तुम्ही. आता प्रत्येक प्रॉब्लेम थोडी थोडी काहीतरी अशी युक्ती आहे. ती युक्ती आपल्याला सॉल्व्ह करायसाठी येते. तुमचं काम आहे का तरी 2-2 4-4 वेळा वाचणं? नाही तर लॉकडाऊनच आहे. बाकीच्या गोष्टी करून बोर झालो. अभ्यास करून कधी बोर होत नाही कारण तो करतच नाही म्हणा. हे प्रॉब्लेम वाचा. 7वा प्रॉब्लेम चांगला प्रॉब्लेम आहे. 7व्या प्रॉब्लेम मधलं शेवटचा प्रॉब्लेम आहे. हे पहा, या चॅप्टर मधलं पहिलं गणित आलं की आपण याचे फॅक्टर काढू शकलो नाही, सोडवू शकलो नाही. ते पहिलं गणित. शेवटचा प्रॉब्लेम 6वा प्रॉब्लेम. x स्क्वेअर माइनस 4x माइनस 3 इज इक्वल टू 0. शेवटचा प्रॉब्लेम बता रहे हैं. x स्क्वेअर माइनस 4x माइनस 3 इज इक्वल टू 0 कसे सांगणार आहे? पहिल्या आणि तिसऱ्या पदाला गुणाकार असतील. माइनस b स्क्वेअर दुसऱ्या पदाचे माइनस आणि प्लस असे दोन पद ठरवा की ज्यांचा गुणाकार 3 येते. गुणाकार 3 येते आणि वजाबाकी 4. 3 1 3 जमलं. 3 1 3 पुन्हा 3 3 1 3 पण 3 आणि किती होते? 4. ऍडिशन होते 4. पण आपल्याला काय पाहिजे? सबट्रॅक्शन पाहिजे. सबट्रॅक्शन 4 होऊ शकत नाही म्हणून याचे असे फॅक्टर येऊ शकत नाही. समजलं? पहिले आपल्याला सोपं सिंपल मेथडच्याच मागे जायचं. कोणती आहे ती सगळ्यात सोपी मेथड? फॅक्टरायझेशन मेथड. पेंडीवर जायचं, दुसऱ्या पदाचं चिन्ह खाली लिहायचं, तिकडे वर मायनस आलं की अलग अलग चिन्ह प्लस आलं की समान चिन्ह. आता किती दिवस झाले? 15 दिवस झाले जवळ आपले हे सुरूच आहे. पण त्यानं नशीब जमत तर कॉम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड. त्यांना म्हटलं की सॉल्व्ह बाय कॉम्प्लीट स्क्वेअर मेथड तरच सॉल्व्ह करायचं, नाहीतर डेंजर मेथड आहे त्याच्या मागे लागू नका. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करा? ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 फॉर किंमत नाही a इज इक्वल टू 1
b is equals to -4 and c is equals to -t. c is equals to -t. Therefore डेल्टा इज इक्वल्स टू बी स्क्वेअर मायनस 4ac b चा स्क्वेअर म्हणजे -4 चा स्क्वेअर -4 गुणिला 1 गुणिला -3 -4 चा स्क्वेअर किती येते 16 मायनस मायनस प्लस 4 3 12 16 तून 12 गेले 4 मिळाले म्हणून मग डेल्टा ची किंमत किती झाली 4. आता आपल्याला लिहिता येईल फॉर्म्युला मित्रांनो therefore x equals to -b plus minus अंडर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन दोन्ही याच्या व्हॅल्यू पुट करा आणि आन्सर कोणी 28 बरोबर सॉरी 16 आणि 12 28 16 आणि 12 28 होतात याच्या व्हॅल्यू पुट करा आणि आन्सर करते का नाही गणित तरी हे गणित करून पाहिजे तुम्ही करूनच पाहिजे हे सगळे प्रॉब्लेम. आणि आजची 9 तारीख आहे म्हणजे मी 8 तारखेला घेऊन राहिलो व्हिडिओ पण आजची खरी तारीख किती आहे उद्याची 9 तारखेला आहे खरी तारीख आहे 8. तुमचे सायन्स टूचे दुसऱ्या चॅप्टरचे नोट्स आज टाकतो मी म्हणजे 8 तारखेला घरी सर्व मुला मुलींनी नोट्स लिहून घ्या. थोडेसे आळशीपणा करू नका त्या नोट्स लिहूनच घ्या. ट्युशन सुरू झाली मी पाहतोच. आणि पहिलं दुसरं आता प्रॉब्लेम सेट सुरू झालेला आहे त्याच्यात 7वा प्रॉब्लेम सुरू आहे. अजून 3-4 प्रॉब्लेम राहिले. अजून एक प्रॉब्लेम घेतला होता आपण मला वाटतं 8च घेतलेला आहे. तर 2 दिवसात हे अटकून जाईल. मग पहिल्या आणि दुसऱ्या प्रकरणाची जशी ट्युशन सुरू होईल तशी किंवा मग सोशल डिस्टन्सिंगनुसार एक दिवस मुलांना बोलवून आणि एक दिवस मुलींना बोलवून त्याच्यातही 10-15 जणांना बोलून पूर्ण पहिल्या आणि दुसऱ्या चॅप्टरची टेस्ट घेणार आहोत मी इथं 30 किंवा 40 मार्काची. तर तुम्ही आतापासून अभ्यास करायला सुरुवात करा. जे बाहेरगावचे मुलं असतील त्यांना नाही यायचं. जे आपल्या गावातले मुलं मुली आहेत त्यांनी सगळ्यांनीच यावं लागेल. मी तारीख देतच तुम्हाला असं 15 तारीखच्या जवळपास असू शकते. तर 30 मार्काची ही टेस्ट आहे मॅथची पहिलं चॅप्टर आणि दुसरं चॅप्टर. सगळा अभ्यास आतापासून सुरू करा. काही अडचण असली तर तुम्ही कधी येऊ शकता. 2-2 4-4 जाणार काही बंदी नाही. झाला आजपासून मोकळं झालेला आहे. उद्या तर हा व्हिडिओ पूर्ण मोकळं झालेलंच असेल पण सध्या ट्युशनला परमिशन नाही.